हिप रिप्लेसमेंट सर्जरीमध्ये नेमकं काय होतं तर खुब्याचा जो सांधा आहे तो बॉल अँड सॉकेट जॉईंट आहे. मांडीच्या हाडावरती पेशंटचा जो नॉर्मल सांधा आहे तो कमरेच्या सॉकेटमध्ये बसलेला असतो आणि त्याची झीज झाल्यानंतर जे ऑपरेशन आपण करतो त्याला हिप रिप्लेसमेंट आपण म्हणतो. तर हिप रिप्लेसमेंटमध्ये काय करतो आपण तर कमरेच्या हाडामध्ये जे सॉकेट आहे ज्याला आपण ॲसिटाबिलम म्हणतो त्या सॉकेटला आपण एक आर्टिफिशियल सांधा प्रेसफिटच्या तंत्रज्ञानाने बसवतो आणि त्याच्या आतमध्ये आपल्याला बेरिंग असतं, त्याच्यामध्ये पॉलिथिन असतं किंवा ड्युअल मोबिलिटीचं बेरिंग असू शकतं आणि मांडीच्या हाडामध्ये ही अशी पिन आपण बसवतो जी पण प्रेसफिटनी बसते आणि त्याच्यावरती सिरॅमिकचा बॉल असू शकतो किंवा मेटलचा बॉल असतो आणि पॉलिथिन असतं. तर ते सांधा आपण रिक्रिएट केला, ती सांध्याची झीज काढून टाकली की पेशंटचं चालणं फिरणं सुसह्य होतं, पेन निघून जातं आणि त्याचे रिझल्ट अतिशय उत्तम आहेत. तर कन्व्हेन्शनल हिप रिप्लेसमेंटमध्ये आपण पेशंटच्या सॉकेटची जी रचना आहे ती रिक्रिएट करताना साध्या रीमर्सनी तो सांधा आपल्याला नवीन निर्माण करतो आणि त्यात प्रेसफिट बसवून सांधा आपण जागेवर बसवून टाकतो आणि सर्जनच्या अनुभवानंतर आपण बऱ्याचशा जुन्या टेक्नॉलॉजीनी पेशंटच्या पायाची उंची परफेक्ट रिक्रिएट करण्याचा प्रयत्न करतो. पण कितीही प्रयत्न केले तरी 5 ते 7 मिलीमीटरमध्ये पेशंटच्या 2 पायांच्या उंचीमध्ये फरक राहू शकतो. तर जे रोबोटिक तंत्रज्ञान आहे त्या साहाय्याने आपण काय करू शकतो तर हा जो सांधा सॉकेट बसवण्याचा जो प्रक्रिया आहे ती सुलभ झालेली आहे. ती पेशंटच्या ॲनाटॉमीला परफेक्ट रिक्रिएट करण्याच्या दृष्टीने रोबोटिकच्या CT स्कॅनच्या साहाय्याने आणि रोबोटिकच्या साहाय्याने तो सांधा आपण रिक्रिएट करतो आणि जेव्हा आपण नवीन मांडीतली पिन आणि बॉल टाकतो तेव्हा त्या पायाची उंची मिलीमीटर्समध्ये परफेक्ट आपल्याला बसवता येऊ शकते. तर ह्यामुळं आपल्याला सांध्याच्या निखळण्याची प्रक्रिया कमी होते, पेशंटच्या चालण्या फिरण्याचा जो नॉर्मल दैनंदिन जीवनातला गरज आहे ती पण पुढे नॉर्मल होऊन जाते आणि पेशंटला पेन आणि डिस्कम्फर्ट निघून जातो. ह्यामध्ये व्हरायटी ऑफ बेरिंग्स आपल्याला वापरू शकतो, सिरॅमिकचा सांधा वापरू शकतो किंवा हाय क्वालिटी प्लास्टिक जे आहे जे प्रचंड ड्युरेबल आहे ते वापरू शकतो किंवा हे जे ड्युअल मोबिलिटी तंत्रज्ञान आहे त्याच्यामध्ये मोठा प्लास्टिकचा बॉल सिरॅमिकच्या बॉलवर बसतो आणि तो सॉकेटमध्ये नीट जर आपण बसवला तर पेशंटला मूव्हमेंट जास्त मिळू शकते आणि त्यामुळे त्याची ॲक्टिव्हिटी जास्त नॉर्मल राहू शकते. तर ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला रोबोटिकच्या साहाय्याने परफेक्ट आणि प्रिसाईज रिक्रिएशन करता येऊ शकतं. हिप रिप्लेसमेंटमध्ये रोबोटिक तंत्रज्ञानाने आमूलाग्र बदल घडवलेला आहे. ह्या पेशंटचं आम्ही एक हिप रिप्लेसमेंट रोबोटिकच्या साहाय्याने आधीच केलेलं आहे, दुसरं आज आपण करणार आहोत. त्यावेळी ऑपरेशनच्या आधीच आपल्याला पेशंटचा CT स्कॅन कम्प्युटरमध्ये फीड केलेला आहे. त्यामध्ये पेशंटच्या ॲनाटॉमीला परफेक्ट बसेल असलं सॉकेट साईज आपण ऑलरेडी प्लॅन केलं आहे. पेशंटला कुठल्या मांडीमध्ये पिन बसेल त्याची साईज ॲप्रॉक्झिमेटली काय असेल ती पण प्लॅन केलेली आहे. त्या प्लॅनप्रमाणे आपण जर बघितलं तर प्री ऑपरेटिव्हलीच आपण बघू शकतो की त्या पेशंटच्या ऑपरेट न झालेल्या पायाची उंची 1 सेंटीमीटरनी कमी झाली आहे. ती झीज झाल्यामुळे तो सांधा वर सरकला आहे आणि तो साधारण 1 सेंटीमीटरनी ऑपरेशन केलेल्या पायापेक्षा शॉर्ट आहे. हे आपल्याला ऑपरेशनच्या आधीच इथे समजून जातं. जेव्हा आपण प्लॅनिंग सुरू करतो तेव्हा आम्ही पहिल्यांदा पेशंटच्या सॉकेटचं प्लॅनिंग सुरू करतो. तर सॉकेट कसं बसेल हे आपल्याला 3D तंत्रज्ञानाच्या साहाय्याने आधीच बघता येतं. कुठले हाड वाढलेलं आहे ते ऑपरेशन नंतर काढावं लागेल याचं परफेक्ट अंदाज मला ऑपरेशन सुरू करण्याच्या आधीच येतो. तर आम्ही हे जे प्लॅनिंग आहे त्या पेशंटच्या ॲनाटॉमीला परफेक्ट बसेल असं मिलीमीटरप्रमाणे प्लॅनिंग करतो. त्या सॉकेटची परफेक्ट फिट कसा असेल तो 3Dमध्ये आपण जेव्हा ते खराब झालेलं बोन ह्या रिमरच्या साहाय्याने काढतो ते किती बोन निघेल हे त्या हिरव्या रंगाच्या माध्यमातून आपल्याला कळून येईल. तर हे जे तिन्ही प्लेनमध्ये आम्ही प्लॅनिंग करतो ट्रान्सवर्स, सजायटल आणि करोनल, त्याच्यामुळे या तिन्ही प्लेनमध्ये त्या सांध्याची फिट पेशंटसाठी कसं उत्तम असेल हे आपण ऑपरेशनच्या आधीच प्लॅन करतो. त्यानंतर आपण पेशंटच्या मांडीमध्ये जी पिन बसणार आहे त्या पिनचं प्लॅनिंग करतो की त्यासाठी आपल्याला बोन कुठनं रिसेक्ट करावं लागेल, किती साईजची पिन त्याच्यात बसू शकते. आता ह्या पेशंटमध्ये आपण साईज 6ची पिन बसवली आहे, ती 7 किंवा 8ची केली तर ती कशी मोठी होते हे पण आपल्याला बघता येऊ शकतं. तर एकदा आपण तर ती व्हरायटी आपल्याला ऑपरेशनच्या आधीच बघून ठेवता येते. त्याच्यामुळे ऑपरेशनमध्ये बेनिफिट मिळतो, प्रिसिजन मिळतं आणि जर आपण
0 मिलीमीटरचा हेड इथे आम्ही वापरलेला आहे, तर त्या पेशंटची उंची तरी पण 4 मिलीमीटरनी ऑपरेशन केलेल्या पायापेक्षा कमीच राहते. जर आम्ही इथे +4चा हेड वापरला तर आपण बघू शकतो की त्या पायाची उंची जवळपास परफेक्ट विदिन अ मिलीमीटर आपल्याला रिक्रिएट करता येऊ शकते. जर आपण हे प्लॅनिंग केलं आणि रिड्यूस व्ह्यू जर बघितला तर आपल्याला कळेल की कपचं अँगल जे आहे त्या पेशंटच्या साहाय्याने ज्याला व्हर्शन आणि इन्क्लिनेशन मिळतो ते प्रिसिजनमध्ये आम्हाला परफेक्ट मिलीमीटर्स डिग्रीजमध्ये आपल्याला ते परत मिळतं. पायाची उंची आपल्याला परफेक्ट करता येऊ शकते. आणि जर एक्सरे व्ह्यू बघितला आपण तर ऑपरेशनच्या आधीच आपल्याला एक्सरे व्ह्यू करता येतो आणि त्या 3Dच्या साहाय्याने आपल्याला बघता येतं की परफेक्ट मॅचिंग पेअर आपल्याला तयार करता येऊ शकते. एकदा हे प्लॅनिंग झालं की पेशंटची किती मूव्हमेंट हिपमध्ये पॉसिबल आहे ते आपण व्हीरॉम नावाच्या सॉफ्टवेअरच्याद्वारे ह्याच्यामध्ये बघू शकतो. तर पेशंट समजा उभा असेल तर किती पाय मागे घेऊ शकतो, किती पाय ट्विस्ट करू शकतो, आणि जर तिथे इम्पिंजमेंट असेल आणि तो सांधा निखळण्याची भीती असेल तर इथे लाल आपल्याला वॉर्निंग साईन येते आणि ती वॉर्निंग साईन आपण घालवू शकतो की ह्या पेशंटमध्ये इथे इम्पिंजमेंट आहे. जर ते व्हर्शन आपण कपचं कमी केलं तर ते इम्पिंजमेंट आपण घालवू शकतो. तर ऑपरेशन करायच्या आधीच मी प्रिसाइजली ठरवू शकतो की हा सांधा निखळणार आहे का, किती पोझिशनमध्ये निखळणार आहे. त्याचप्रमाणे पेशंट बसल्यानंतरसुद्धा किती पाय वाकवू शकतो, मांडी घालून बसू शकतो का, हे आम्हाला ऑपरेशनच्या आधीच व्हर्च्युअल रेंज ऑफ मोशन जे आहे सॉफ्टवेअर त्याद्वारे आम्ही बघू शकतो. तर आय थिंक हे एक फार मोठं ॲडव्हान्टेज रोबोटिक तंत्रज्ञानाने आपल्याला मिळालेले आहे. लेग लेंथ रिक्रिएट करणं, पेशंटची मूव्हमेंट हिपची किती पॉसिबल आहे, विदाऊट त्या हिपला धोका होता ती आपल्याला बघता येऊ शकते. तर हे रोबोटिक तंत्रज्ञान आपण अगदी रेग्युलरली दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये वापरतो आहोत. मागच्या 2.5 वर्षात आपण 200पेक्षा जास्त शस्त्रक्रिया ह्याच्यात केलेल्या आहेत आणि पेशंटला एक्सलंट रिझल्ट्स मिळालेले आहेत.